एकलोच पूत तो सर्व काळापूर्वी बापा थांब जन्मला देवा थांब देव उजवाडा थांब उजवाड खऱ्या देवा थांब उपसलो खरो देव तो देवा थांब जन्मला ताका रोज सुख ना बापाच्याच सैमाचो आचेवर विसर वस्तू केल्या आम्हा मनशा पासत आणि आमचे चढवणे पासत सरकार थांबतो देवलो आणि पवित्र आत्म्या वरवी अंकवार मयेचे उदरी ताणे कूड घेतली आणि तो मनीस जालो आणि आमचे पासत पोंच पिला ताका खुर्सार मारलो ताणे कष्ट मरण सोंसले आणि ताका निकेल पिलो आणि पवित्र पुस्तका प्रमाणे तिसऱ्या दिसा तो पुनर्जीवन जालो सरकार चढलो आणि बापाच्या उजव्याक बसला जिव्यांची आणि मेल्यांची मनसुबी करूंक वैभवान तो परत्यान येतलो आणि ताचे राजवटके शेवट आसो ना आणि पवित्र आत्म्याक सत्मानता सोमी आणि जीवदार तू बापा आणि पुता थांब मिसला बापा आणि पुता बराबर ताकाय समासारको नमस्कार आणि महिमा फावो प्रवाद्या वरवी तो उरयलो एकच पवित्र कातोलिक आणि धर्मदूतावरवी स्थापलेले देवसभेक सत मानता पातकांच्या भोगसाण्या खातीर एक पवित्र स्नान आसा म्हूण मानता आणि मेल्ल्याच्या पुनर्जीवनपणाक आणि सासणाच्या जिविताक विश्वासून रावता